आज आहे रविवार. रविवार म्हटले की सर्वांना सुट्टी. आमच्या घरात पण आज सर्वांना सुट्टी आहे. म्हणून मी पण ठरवले आज सर्व भाज्यांना सुट्टी देऊन टाकूया आणि काहीतरी तिखट आंबट बनवूया. म्हणून मी गेली आमच्या मच्छीवालीकडे. मच्छीवालीने छानपैकी ताजी ताजी अशी मांदेली आणली होती. मग मी माझ्या आवडीची मांदेली घेऊन आली आणि छानपैकी मालवणी पद्धतीचे मांदेलीचे सार आणि कुरकुरीत अशी तळलेली मांदेली बनवली. मांदेली जर ताजी असेल तर सार चवीला अप्रतिम लागते आणि तळलेली मांदेलीसुद्धा खूपच छान लागते. साराला बघा किती सुंदर असा रंग आला आहे आणि मांदेली पण एकदम कुरकुरीत अशी तळून झालेली आहे. याचा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.